नमस्कार. आमच्या गावी पावसाळ्यात हमखास बनवली जाणारी कुळथाची आमटी बनवण्यासाठी कुकरमध्ये 1 वाटी मोड आलेले कुळीथ, 3 वाट्या पाणी, चिमूटभर मीठ आणि थोडे तेल टाकून कुकरच्या 5 शिट्ट्या करून घेतल्या. इतर कडधान्यांच्या तुलनेत कुळीथ शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, म्हणून 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. नंतर 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 मध्यम वाटी ओलं खोबरं भाजून त्याचे बारीक असे वाटण करून घेतले. एका कढईमध्ये 2-3 चमचे तेल घालून तेल गरम झाल्यावर 1 छोटा बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो घालून परतून घेतला. टोमॅटो नरम झाल्यावर 2 चमचे मालवणी मसाला घातला. मसाला तेल सुटेपर्यंत परतून मोड आणून उकडून घेतलेले कुळीथ घातले. थोडी उकळी आल्यावर वाटण घालून मिक्स करून घेतले. चवीनुसार मीठ, 2 ते 3 कोकम घालून आमटी चांगली उकळून घेतली. गॅस बंद करून वरून कोथिंबीर घातली. कुळथाची आमटी तयार. ही आमटी तुम्ही भाकरी भातासोबत किंवा अशीच सूप म्हणून सुद्धा पिऊ शकता. अतिशय चविष्ट लागते. अशी ही प्रोटीन्सने भरपूर असलेली कुळथाची आमटी तुम्ही पण नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात